हॅलो एव्हरीवन, मी शुभम नाईक स्वागत करतो तुमचं स्टॉक रनर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर बघूया मार्केट उद्या कशा पद्धतीनं बँक निफ्टी उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट करू शकते आणि आपण कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये ट्रेड करू शकतो. तर इथं आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये मोहर ट्रेडिंग झाल्यानंतर या रेजिस्टन्स लेवलवरून मार्केट रिजेक्शन घेऊन मार्केटमध्ये एक फॉल आला आणि अगोदरचा जो सपोर्ट एरिया होता त्या सपोर्ट एरियावर येऊन प्राइस सस्टेन होऊन आपल्याला मार्केटमध्ये जो फॉल झाला तो फॉल रिकव्हरी झालेला आपल्याला बघायला मिळाला. तर आता उद्या बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने आपण ट्रेडिंग करू शकतो, तर आपल्याला बँक निफ्टीने ही एक रेजिस्टन्स लेवल दिलेलं आहे आणि हा एक सपोर्ट लेवल दिलेला आहे. जर उद्या मार्केट या लेवलमध्ये जर फ्लॅट ओपन झालं 40-50 पॉईंट वर खाली या लेवलमध्ये ओपन होऊन एक सेकंड हाफपर्यंत आपल्याला मार्केट थोडंसं इथं टाइम स्पेंड केल्यानंतर इथं आपल्याला एखादा ब्रेकआउट जर बघायला मिळाला तर आपण उद्या बँकच्या दिशेने जाऊ शकतो आणि 44,050 ते 44,100 हे आपल्यासाठी बँक निफ्टीमध्ये टार्गेट असणार आहे. 44,050 आणि 44,100 ही लेवल सुद्धा जर बँक निफ्टीने काढली तर आपल्याला 44,200 पर्यंत बँक निफ्टी जाताना आपण बघू शकतो. तर उद्या जर मार्केटमध्ये फ्लॅट ओपन होऊन मार्केट सकाळचं मॉर्निंग आवर सस्टेन होऊन एखादा आपल्याला जर ब्रेकआउट जर बघायला मिळाला तर आपण बँकच्या दिशेने जाऊ शकतो. इन केस जर उद्या मार्केट गॅप ओपन झालं, गॅप ओपन झाल्यानंतर या लेवलला मार्केट जर सस्टेन झाल्यानंतर एखादी आपल्याला बुलिश कॅन्डल जर बघायला मिळाली तर त्यामध्ये एंट्री घेऊन आपण आपल्यासाठी मी सांगितलं 44,100 44,200 या लेवल आपल्यासाठी टार्गेट असणार आहे. आणि उद्या जर गॅपडाऊन जर मार्केट ओपन झालं, गॅपडाऊन ओपन झाल्यानंतर या लेवलमध्ये जर गॅपडाऊन ओपन झालं, गॅपडाऊन ओपन झाल्यानंतर हा जो सपोर्ट आहे या सपोर्टवर प्राइस टाइम स्पेंड करून जर इथून जर रिव्हर्स झाली तर आपल्याला मार्केट उद्या दिवसभर या रेंजमध्ये अडकताना बघायला मिळू शकतं. ही एक शक्यता आहे की या लेवलमध्ये अडकताना बघायला मिळू शकतो. कारण हा जो इथून मार्केट गॅपडाऊन ओपन झालेला असणार, हा जो गॅप असणार आहे हा रेजिस्टन्सचं काम करणार. ही जी लेवल आहे ही पण लेवल रेजिस्टन्सचं काम करणार, ही लेवल सपोर्टचं काम करणार. मग उद्या कंटिन्यू मार्केट या एका रेंजमध्ये अडकताना दिसू शकतं जर गॅपडाऊन ओपन होऊन जर मार्केट इथं सस्टेन होऊन थोडंसं रिव्हर्स होताना बघायला मिळालं तर. जर मार्केट उद्या सेकंड हाफ नंतर गॅपडाऊन ओपन झालं, गॅपडाऊन ओपन झाल्यानंतर आणि 11-12 वाजूपर्यंत मार्केट जर या सपोर्ट जवळ टाइम स्पेंड करून जर आपल्याला एखादी या लेवलला कॅन्डल क्लोजिंग दिली डाऊन साईडच्या दिशेनं तर आपल्यासाठी 43,500 ही एक सपोर्ट लेवल टार्गेट लेवल आपल्यासाठी असणार आहे. आणि या लेवलला पण जर आपल्याला एखादा ब्रेकडाऊन जर बघायला मिळाला तर आपल्याला 43,300 ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. तर बघूया उद्या मार्केटमध्ये जर गॅपडाऊन ओपन होऊन जर मार्केट या लेवलला सस्टेन होऊन जर रिव्हर्स झालं तर उद्या पूर्ण दिवस आपल्याला या रेंजमध्ये मार्केट अडकताना बघू शकतं. जर गॅपडाऊन ओपन होऊन मार्केट या लेवलला टाइम स्पेंड करून एखादा ब्रेकडाऊन बघायला मिळाला तर आपल्यासाठी 43,500 ही लेवल टार्गेट असू शकते. आणि मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर एखादा ब्रेकआउट बघायला मिळाला टाइम स्पेंड करून या लेवलला तर आपल्यासाठी 44,050 आणि 44,100 या लेवल टार्गेट लेवल होऊ शकतात. तर आता बँक निफ्टीमध्ये आपण गॅपअप गॅपडाऊन आणि फ्लॅट ओपन झाल्यानंतर मार्केट काय होऊ शकतं हे बघितलेलं आहे. तर आता बघूया निफ्टीमध्ये उद्या कशा पद्धतीने आपण ट्रेडिंग करू शकतो. तर इथं आता बघू शकतो की निफ्टीसाठी आपल्याकडे 19,475 आणि 19,425 ही सपोर्ट लेवल आहे आणि 19,475 ही रेजिस्टन्स लेवल आहे. मार्केट जर उद्या फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपन झाल्यानंतर आपल्यासाठी ही जी 40-50 पॉईंटचा जो हा एरिया आहे हा आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन एरिया असणार आहे. ज्या लेवलला दुपारी 11 नंतर या लेवलमध्ये टाइम स्पेंड करून 12-12:30च्या आसपास जर आपल्याला 475 जर या लेवलला एखादा आपल्याला ब्रेकआउट जर बघायला मिळाला तर आपण बँकच्या दिशेनं जाऊ शकतो. उद्या जर मार्केट फ्लॅट ओपन होऊन ब्रेकआउट जर बघायला मिळाला तर आपण बँकच्या दिशेनं जाऊ शकतो. तर आपल्यासाठी पहिलं जे टार्गेट असणार आहे ते 19,525 ते 19,550 हे या लेवल हे आपल्यासाठी टार्गेट लेवल असणार आहेत. आणि जर उद्या इन केस मार्केट जर गॅपडाऊन ओपन झालं या लेवलच्या खाली आणि या लेवलच्या खाली गॅपडाऊन मार्केट होऊन जर मार्केट जर या लेवलच्या खाली जर सस्टेन झालं, प्राइस ॲक्शन डाऊन साईडच्या दिशेनं जर बिल्डअप झालं तर आपल्याला 19,375 आणि दुसरं आपल्याला 19,325 हे आपल्यासाठी आपलं टार्गेट लेवल असणार आहेत. आणि जर या लेवल सुद्धा मार्केट जर या लेवलला सुद्धा जर सस्टेन नाही झालं तर आपल्याला उद्या मार्केटमध्ये एक शार्प सेलिंग बघायला मिळू शकतं निफ्टीमध्ये. तर 19,275 पर्यंत उद्या निफ्टी आपण बघू शकतो. जर उद्या निफ्टी जर गॅप ओपन झाल्यानंतर या लेवलला जर निफ्टी सस्टेन होऊन एखादा बुलिश पॅटर्न किंवा एखादं बुलिश कॅन्डलस्टिक्स आपल्याला जर बघायला मिळालं तर आपण उद्या बँकच्या दिशेनं जाऊ शकतो. आणि तुम्हाला जे मी टार्गेट लेवल सांगितलं 19,525 ते 19,550 हे आपल्यासाठी आपलं टार्गेट लेवल असणार आहेत. तर उद्या निफ्टीमध्ये आपण फ्लॅट ओपन होऊन वरच्या एक प्राइस ॲक्शन बिल्डअप करून
टाइम स्पेंड करून वरच्या लेवलला एक ब्रेकआउट मिळाल्यानंतर किंवा गॅप ओपन झाल्यानंतर मार्केट वरच्या लेवलला सस्टेन झाल्यानंतर आपण बाईंगच्या दिशेनं जाणार आहे. आणि उद्या जर मार्केट जर गॅपडाऊन ओपन झालं, गॅपडाऊन ओपन झाल्यानंतर ही जी 19,420ची जी लेवल आहे, या लेवलच्या खाली जर मार्केट जर सस्टेन झालं, तर सस्टेन झाल्यानंतर आपण सेलिंगच्या दिशेनं जाऊ शकतो. आणि आपल्यासाठी 19,375 ते 19,350 आणि 19,325 हे आपल्यासाठी आपलं टार्गेट असणार आहे. जर उद्या पण या लेवलला जर मार्केट सस्टेन नाही झालं, तर मार्केटमध्ये आपण उद्या चांगला एक निफ्टीमध्ये फॉल बघू शकतो. आणि 19,275 ते 19,250 पर्यंत उद्या आपण निफ्टी येताना बघू शकतो. तर उद्या आपण निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो हे बघितलं. गॅप गॅपडाऊन आणि फ्लॅट या तिन्ही कंडिशनमध्ये मार्केट जर ओपन झालं, तर आपण कशा पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो याचा आपण अनालिसिस केलेला आहे. तर बघूया उद्या मार्केट कशा पद्धतीने मुवमेंट करतो, बँक निफ्टी कशा पद्धतीने मुवमेंट करतात आणि आपण त्यामध्ये कशा पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू.